आपलं स्टार्ट केलं होतं. त्याच्यात आपण प्रॅक्टिस सेट नंबर 2.1 2.2 बघितले. त्यात स्टार्टिंगला आपण लिनियर पॉलिनॉमियल किंवा लिनियर इक्वेशन, क्वाड्रॅटिक इक्वेशन. लिनियर इक्वेशन म्हणजे हायेस्ट इंडेक्स ऑफ एनी व्हेरिएबल x y काही असेल, जर 1 असेल तर त्याला आपण लिनियर इक्वेशन म्हणतो. आणि जर हायेस्ट इंडेक्स इन पॉलिनॉमियल जर 2 असेल तर त्याला आपण म्हणतो क्वाड्रॅटिक इक्वेशन. त्याच्यानंतर आपण नेक्स्ट टॉपिक मध्ये रूट्स ऑफ पॉलिनॉमियल बघितलं. रूट्स ऑफ पॉलिनॉमियल म्हणजे त्याची डेफिनेशन सांगितली मी तुम्हाला. त्याच्यानंतर नेक्स्ट टॉपिक झाला आपला फॅक्टरायझेशन मेथड. फॅक्टरायझेशन मेथड वरती आपण एक्सरसाइज नंबर 2.2 पूर्ण बघितली. त्याच्यात आपण बघितलं की एक्झाम्पल्स कसे सॉल्व्ह करायचे, कसे मिडल टर्म, लास्ट टर्म आणि फर्स्ट टर्म आणि लास्ट टर्म मल्टिप्लाय करून कसे फॅक्टर्स पाडायचे ते बघितले. त्याच्यानंतर आपली नेक्स्ट इम्पॉर्टंट मेथड आहे, बऱ्याच मुलांना कळत नाही ती लवकर, कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड. आता बघा कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड मध्ये काय करायचं आपल्याला नेमकं. प्रॅक्टिस सेट नंबर 2.3 चं फर्स्ट एक्झाम्पल बघा. आता आपण जर बघितलं तर हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. आपलं स्टँडर्ड फॉर्म आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनचा ax² + bx + c = 0. तर एक्झाम्पल फर्स्ट दिलंय हियर. जर आपण कंपेअर केले हे इक्वेशन आणि स्टँडर्ड फॉर्म तर a = 1 मिळतं, b = पण 1 मिळतंय आणि c = -20. आता जर आपण बघितलं, जर कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड जर सॉल्व्ह करायचं असेल आपण याला फॅक्टरायझेशन मेथडने पण सॉल्व्ह करू शकतो. हाच प्रॉब्लेम आपण कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने पण सॉल्व्ह करू शकतो. आणि पुढची आपली नेक्स्ट मेथड आहे फॉर्म्युला मेथड, ते आपण बघणार आहे पुढे. पण आता सध्या पुरती कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड बघा. कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड मध्ये आपला जो काही x² चा कोएफिशिएंट असतो a, आता इथे a ची व्हॅल्यू 1 आहे, ती ऑलवेज 1च असली तरच आपण कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने तो कंटिन्यू करू शकतो. अदरवाइज आपल्याला व्हेरिएबल 1 कोएफिशिएंट 1 बनवून घ्यावा लागेल त्याचा. तर आता इथे आपल्याला ऑलरेडीच दिलाय त्यांनी कोएफिशिएंट 1 आहेच x² चा, म्हणून आपल्याला कन्वर्ट करण्याची काही गरज नाही. आता नेक्स्ट स्टेपला काय करायचं, आपली जी काही मिडल टर्म आहे, मिडल टर्म बघा x² + x - 20, मिडल टर्मला x आहे, मल्टिप्लाय पण 1 आहे. मग आता आपण कम्प्लिटिंग स्क्वेअर मध्ये डायरेक्ट सॉल्व्ह करताना काय करतो, फर्स्ट स्टेप तर झाली आपल्याला याचं कन्वर्जन 1 मध्ये करायचंय. जर असेल 1 तर करण्याची गरज नाही, पुढची आहे तसं ठेवा. मग आता सॉल्व्ह करताना देअरफॉर इन नेक्स्ट स्टेप काय करायचंय, मिडल जी टर्म आहे त्याचं कोएफिशिएंट 1 आहे, 1 तो 1 चा हाफ करा. हाफ केला, 1 ला हाफ ने मल्टिप्लाय केलं तर आपल्याला मिळेल हाफ, बरोबर. मग काय करायचं, हाफचा स्क्वेअर करायचा नेक्स्ट स्टेपला. लक्षात घ्या मिडल टर्म घ्या. मिडल पहिली स्टेप बघा, पहिली स्टेप आपण काय x² चा कोएफिशिएंट 1 बनवला पहिले, इथं आहेच ऑलरेडी. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेपला आपण मिडल टर्म घेणार, मिडल टर्मचा कोएफिशिएंट 1 आहे, त्याचा हाफ करा, हाफ मिळाला आपल्याला हाफ. तर त्याचा परत जी काही टर्म मिळाली त्याचा स्क्वेअर करा, याचा स्क्वेअर मिळतो आपल्याला 1/4. आता नेक्स्ट टर्म मध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा जो 1/4 मिळाला तो ह्या इक्वेशन मध्ये ऍड आणि सबट्रॅक्ट करायचा आहे. प्लस हा x जसाच तसा पहिले ऍड करा मग सबट्रॅक्ट करा, प्लस 1/4 मायनस 1/4 मायनस 20 0. लक्षात घ्या परत स्टेप, x² चा कोएफिशिएंट 1 करायचा फर्स्ट स्टेपला, असेल तर तसंच ठेवा, काय अडचण नाही. नेक्स्ट स्टेप मध्ये मिडल टर्म जे आहे, मिडल टर्मचा हाफ करा, जो काही कोएफिशिएंट असेल आपली तर 1 होता म्हणून आपण त्याचा हाफ केला. 1 चा हाफ किती असतो, हाफ. मग त्याचा जो काही हाफ आलाय, हाफ करून जी काही व्हॅल्यू मिळेल, आता तिथे हाफच मिळाला आपल्याला, म्हणून हाफचा आपण स्क्वेअर केला. काय मिळाला, 1 चा स्क्वेअर 1 आणि 2 चा स्क्वेअर 4. आता नेक्स्ट स्टेपला काय केलं,
ती जी मिळाली आपल्याला 1/4, आपण 1/4 ऍड आणि सबट्रॅक्ट केला. ऍड आणि सबट्रॅक्ट केल्यानंतर बघा दोन पार्ट मध्ये आपण त्याला डिस्ट्रीब्यूट करू. हे दोन पार्ट. आता हे दोन पार्ट काय सांगताय बघा आपल्याला, ही जी एक टर्म आहे ही परफेक्ट स्क्वेअर असेल, कोणत्या तरी टर्मचा एक परफेक्ट स्क्वेअर असेल आणि ही पुढची टर्म आपण फक्त ऍज अ कॅल्क्युलेटरी पार्ट. बघा आता परफेक्ट स्क्वेअर घेताना काय करतो आपण, याचं स्क्वेअर रूट काढून घ्यायचं. x स्क्वेअरचं स्क्वेअर रूट काय मिळेल, x. मिडल टर्मची साइन असेल, प्लस असेल तर प्लसच द्या, मायनस असेल तर मायनसच द्या. इथे आपण प्लस तर प्लसच देणार. आणि 1/4 चं स्क्वेअर रूट काढायचं आहे आपल्याला, लास्ट टर्मचं स्क्वेअर रूट. फर्स्ट टर्मचं आणि लास्ट टर्मचं स्क्वेअर रूट घ्यायचं आणि मिडल टर्मचं साइन घ्यायचं, म्हणजे आपल्याला एक परफेक्ट स्क्वेअर मिळेल. आता 1 चं स्क्वेअर रूट किती, 1 आणि 4 चं स्क्वेअर रूट किती, 2. झालं. ओके. आता नेक्स्ट ही टर्म सॉल्व करायची आपल्याला, याच्यावरून एक परफेक्ट स्क्वेअर तयार करायचा. आता बघा जसं आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो तसंच सेम. एक तर मी काय करतो, इथं बेस सारखा करून घेतो, म्हणजे मला इथे मिळेल 1/4 असा. मायनस साइन कॉमन काढलाय, इथे 20 into 4 केला, डिनॉमिनेटर सारखा केला, 4 into 1 is equal to 0. Therefore in next step x plus 1/2 चा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस, आता इथे 1 मायनस, आता मायनस मायनस इथे प्लस होईल. जेव्हा आपण मायनस साइन कॉमन काढेल त्यावेळेस काय होईल, ब्रॅकेटच्या बाहेर मायनस असल्यामुळे हा मायनस झाला प्लस आणि हा पण झाला मायनसचा प्लस. आता बघा 1 प्लस 24 चा किती झाले, 80. आणि हा जर डिनॉमिनेटर दोघांचा सारखा असेल तर आपण डायरेक्टली जसं तसं लिहितो, इज इक्वल टू 0. इन नेक्स्ट स्टेप x प्लस 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस, आता बघा या दोघांचे ऍडिशन होते, 1 प्लस 80 किती झाले, 81. 81 अपॉन 4. जर आपण परफेक्ट स्क्वेअर जर बघितला, 81 हा पण 9 चा परफेक्ट स्क्वेअर आणि 4 हा 2 चा, म्हणून काय करणार आपण इथे 9/2 ब्रॅकेट स्क्वेअर याला असे लिहू शकतो. ओके. आता बघा नेक्स्ट स्टेप काय होते, हे दोन जर टर्म आपण ऑब्झर्व केले व्यवस्थित तर आपल्याला फॉर्मॅट काय मिळतोय, a² मायनस b². हा स्टँडर्ड फॉर्म मध्ये कन्वर्ट झाला, म्हणजे आपण याला असं लिहू शकतो a मायनस b इंटू a प्लस b. हा आपला फॉर्म्युला आहे. फक्त इथं काय a ची व्हॅल्यू काय आली, हा पूर्ण a, x प्लस हाफ, आणि b ची व्हॅल्यू काय आली 9/2. तर बघा आता x प्लस हाफ मायनस 9/2 इंटू x प्लस हाफ प्लस 9/2 इज इक्वल टू 0. या फॉर्मॅट मध्ये मिळालं. आता जर दोन टर्मची मल्टिप्लिकेशन 0 येत असेल तर एक तर दोघे 0 असतील किंवा दोघांपैकी एक तरी 0 असेल, मग आपण असं लिहू शकतो त्याला. याला सॉल्व करायला काय होईल, x आता दोघांचा डिनॉमिनेटर सारखा आहे 2, तसंच तसं लिहिला. 1 मायनस 9, जर एक प्लस एक मायनस असेल तर आपण सबट्रॅक्शन करतो आणि मोठ्या नंबरचं साइन देतो. आता 1 मायनस 9 किती झाले, 8 राहिला. मोठ्या नंबरचं साइन किती आहे, मायनस 8/2 मिळालं. इथे x प्लस 1 प्लस 9 किती, 10/2 इज इक्वल टू 0. म्हणजेच आपल्याला मिळालं therefore we get x minus 4 is equal to 0 or x plus 10 or x plus 5 is equal to 0. 2 4s are 8, 2 5s are 10. याचं कन्वर्जन आलं. Therefore we get solution of given quadratic equation x is equal to 4 or x is equal to -5, which is the required answer.
आता बघा, म्हणजे आपण कम्प्युटिंग स्क्वेअर मेथडने खूप सोपी मेथड तशी बघितली. काय करायचं, फक्त आपल्याला एक स्टेप परत लक्षात घ्या. पहिले तर आपल्याला कम्प्युटिंग स्क्वेअर मेथड वापरायची, म्हणजे फर्स्ट स्टेप मध्ये तर x स्क्वेअरचा कोएफिशिएंट हा 1 बनवायचाच आहे. पुढे बघणार आहे आपण, जर नसेल तर काय करायचं पुढच्या एक्झाम्पल मध्ये, पण इथे आहेच ऑलरेडी, त्याच्यामुळे गरज नाही फर्स्ट स्टेपची. सेकंड स्टेप मध्ये काय करणार आपण, फक्त मिडल टर्म घेणार. मिडल टर्म काय, मिडल टर्मचा कोएफिशिएंट 1 आहे, 1 चा हाफ करा, त्याचा स्क्वेअर करा, ऍड आणि सबट्रॅक्ट करा. मग ऍड आणि सबट्रॅक्ट केल्यानंतर आपल्याला थर्ड स्टेप मध्ये काय करता येईल, दोन पेअर तयार होतील. ही एक झाली फर्स्ट टर्म मधून मिळून आपल्याला मिळाली परफेक्ट स्क्वेअर तयार होईल, आणि लास्ट दोन टर्म मिळून एक स्क्वेअर तयार होईल काहीतरी. मग आता त्याला सॉल्व्ह केल्यानंतर मिळेल आपल्याला a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर चा फॉर्मॅट तयार होईल. आणि आपल्याकडे a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर हा स्टँडर्ड फॉर्म आहे a मायनस b इंटू a प्लस b. मग आता सॉल्व करत करत आपण x minus 4 is equal to 0 और x plus 5 is equal to 0 हे बेसिक कॅल्क्युलेशन्स आहे, हे जमलं पाहिजे. ओके, एक्झाम्पल आहे आपल्याकडे 5x square is equal to 4x plus 7. पहिले तर याला आपल्याला फर्स्टली कन्वर्ट करायचं आहे स्टँडर्ड फॉर्म मध्ये. आपला स्टँडर्ड फॉर्म ax square plus bx plus c is equal to 0 असं कन्वर्ट करायचं. मग therefore 5x square minus 4x minus 7 is equal to 0 हा झाला स्टँडर्ड फॉर्म. त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आपली काय सांगते, फॅक्टरायझेशन असं आपण याला मल्टिप्लाय केलं असतं, या नंबर याला मल्टिप्लाय केलं असतं आणि सॉल्व केलं असतं. पण आपण कम्प्युटिंग स्क्वेअर मेथड बघतोय. कम्प्युटिंग स्क्वेअर मेथड मध्ये आपला हा कोएफिशिएंट नकोय, x स्क्वेअरला 1 पाहिजे तो. म्हणून काय करणार आपण, डिवाइडिंग इक्वेशन फर्स्ट म्हणतोय फर्स्ट बाय 5 ने जर आपण डिवाइड केलं तर मिळेल आपल्याला vk 5/5 शिल्लक राहिला फक्त x स्क्वेअर मायनस 4/5 x मायनस 7/5 इज इक्वल टू 0 झालं. कम्प्युटिंग स्क्वेअर मेथड फर्स्ट स्टेप तयार झाली आपली. आता नेक्स्ट स्टेपला काय करायचं, मिडल टर्म घ्या. मिडल टर्म बघा काय आहे, 4/5 4/5 चा हाफ करायचा आपल्याला. हाफ केला काय मिळेल, 2 1 जा 2 2 2 जा 4 म्हणजेच काय मिळेल आपल्याला मिडल टर्म 2/5. आता 2/5 चा आपल्याला स्क्वेअर करायचा आहे. 2/5 चा स्क्वेअर काय मिळेल, 4/25 4/25. त्या 4/25 आपल्याला इक्वेशन मध्ये ऍड आणि सबट्रॅक्ट करायचं आहे. therefore in next step x square minus 4/5 x plus 4/25 minus 4/25 minus 7/5 is equal to 0. ह्या तीन टर्म आणि ह्या दोन टर्म सेपरेट करून घ्या. आता ही जी फर्स्ट टर्म बघितली आपण फर्स्ट पेअर पूर्ण, तर तिचा आपल्याला एक परफेक्ट स्क्वेअर मिळेल. परफेक्ट स्क्वेअर काय, फर्स्ट टर्मचं काय घ्यायचं आपल्याला, स्क्वेअर रूट x स्क्वेअरचं स्क्वेअर रूट मिळालं x. मिडल टर्मचं साइन घ्यायचं असतं मायनस, आणि लास्ट टर्मचं परत स्क्वेअर रूट. 4/25 चं स्क्वेअर रूट मिळेल आपल्याला 2/5 हा झाला परफेक्ट स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर. मायनस साइन कॉमन काढतो. मायनस साइन कॉमन काढलं तर मिळेल आपल्याला इथे 4/25 आणि हा झाला प्लस 7/5 इज इक्वल टू 0. इथपर्यंत क्लिअर सगळ्यांना. नेक्स्ट स्टेप बघा, x minus 2/5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस, आता 4/25 इथे काय करतो मी, बेस डिनोमिनेटर दोघांचं सारखं करून घेतो इथे, कारण 5 इथे 25 आहे, एलसीएम मिळाला आपल्याला 25 म्हणून इथे काय करू, 5 ने मल्टिप्लाय करू is equal to 0. therefore in next step we get 2/5 bracket square minus 4 plus 35/5
25 is equal to 0. Therefore x minus 2 upon 5 bracket square इथे मिळाला 39 upon 25 is equal to 0. In next step बघा आता त्याला पण एक परफेक्ट स्क्वेअर बनवून घ्यायचा आपल्याला म्हणजे a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर च्या फॉर्मॅट मध्ये मिळेल तो आपल्याला. आता therefore x minus 2 upon 5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस आता जर त्याचा परफेक्ट स्क्वेअर मिळत नसेल तर आपण त्याला रूट मध्ये टाकू. रूट मध्ये टाकल्यानंतर आपल्याला बघा आता रूट 2 चा स्क्वेअर जर केला आपण तर आपल्याला इथे मिळतो 2 म्हणजेच आपण 39 ला रूटच्या फॉर्मॅट मध्ये स्क्वेअर करून लिहू शकतो. 39 अपॉन 25 कसला 25 चा स्क्वेअर रूट किती आहे 5 आणि हा ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 0. आता बघा a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर आपला परत तो स्टँडर्ड फॉर्म्युला a मायनस b into a प्लस b फक्त a ची व्हॅल्यू ही झाली आणि b ची व्हॅल्यू ही झाली म्हणून काय मिळेल आपल्याला therefore we get in next step x minus 2 upon 5 minus root 39 upon 5 into x minus 2 upon 5 plus root 39 upon 5 is equal to 0. दोघां मल्टिप्लिकेशन जर 0 येत असेल तर दोघांपैकी एक 0 असेल म्हणून काय therefore we get x minus इथे काय मिळेल मायनस मायनस इथे प्लस करून टाकू इथे ब्रॅकेट मध्ये मिळेल आपल्याला मायनस ब्रॅकेटच्या बाहेर जर काढला तर बघा x मायनस साइन ब्रॅकेटच्या बाहेर काढलं 2 प्लस रूट 39 अपॉन 5 ब्रॅकेट कंप्लीट इनटू आता x मायनस इथे एक सेपरेट करू वाटलं सर इज इक्वल टू 0 और x माइनस साइन जर कॉमन काढले तर शिल्लक राहील 2 माइनस रूट 39 अपॉन 5 इज इक्वल टू 0. therefore x is equal to काय मिळालं आपल्याला 2 प्लस रूट 39 अपॉन 5 और